नमस्ते. आज मी भोपळ्याचे आहे ना. थांब एक मिनिट. काय कर कोकून झाली मी पण. बोल 3, 2, 1 स्टार्ट. नमस्ते. आज मी आहे ना लाल भोपळ्याचे करंजे करणार आहे. म्हणजे याच्यासाठी होळी स्पेशल. होळीसाठी रोज गोड काय बनवायचं, पोळ्या बनवायचे रोज रोज. प्रत्येक सणाला पोळ्या बनवायचे, प्रत्येक सणाला पोळ्या नको, म्हणून आपण हे काहीतरी वेगळं बनवूया. हे आपलं लाल भोपळा आणलेला आहे आणि आम्ही स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला हा किसायचा आहे. त्यासाठी आपल्याला चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे, गोड लागेल तेवढी साखर घ्यायची आहे. आपल्याला 2 चमचे रवा घ्यायचा आहे, 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय आणि आपल्याला ओलं खोबरं घेतलंय थोडंसं. हे आपल्याला थोडं अर्धा चमचा घी घ्यायचा आहे, वेलची पावडर घ्यायची अर्धा चमचा, तळण्यासाठी तेल आणि आपल्याला पीठ मळण्यासाठी पाणी. आता मी पहिलं काय करते, भोपळा किसून घेते. ताई तू भोपळा किसणार काय पीठ मळणार? तू भोपळा किसणार? नको, मी भोपळा किसून देते, तू ते फ्राय कर. भोपळा असा आहे ना किसून घ्यायचा. ताईला का नको किसायला, पटकन तिथं हल्ली कापला तर परत तिला तिकडे तिच्या घरी काम करायचे वांदे होतील ना. या किसणीवरती पण हात हे होतो. हा, म्हणून आरामात किसायचं. हे किसणी धुताना पण सांभाळून धुवायला लागते, धुताना पण सांभाळून धुवायचं. कारण एकदा माझ्या हाताला लागलेला. आउटर कव्हर नाही घ्यायचं आहे ना? नाही, हे नाही, कडक नाही घ्यायचं. असं आपल्याला सर्व किसून घ्यायचंय. हा, सर्व किसून घ्यायचं. आधी मी भोपळा किसलेला तरी दाखव. हा भोपळा किसून घेतलाय सगळा. आणि बघ याची साळी आहे, अशी काढून टाकली साळी. हा, पहिली साल का नाही काढली माहितीये, मग किसताना असं पकडायला चांगलं म्हणून. मग या सालीला आता लोणचं लावून खाऊन टाकायचं. आता मी पॅन मध्ये आहे ना घी टाकते, थोडासा टाकायचा अर्धा चमचा. आता त्याच्यामध्ये आपल्याला तू काय टाकलं त्याच्यात? घी टाकला. घी नाही, ते तूप टाकला. तू तूप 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 हे आपल्याला आहे ना चांगलं शिजवून घ्यायचं आहे, फ्राय करून. ते आपल्याला किती वेळेमध्ये फ्राय करायचं आहे? हे चांगलं सुकेपर्यंत. अजून त्याच्यामध्ये साखर टाकायची आहे, वेलची पावडर टाकायची आहे. आता त्याच्यामध्ये खोबरं टाकते, ओलं नारळाचं खोबरं. ओल्याच्या जागी आपण सुकं टाकू शकतो. हा, सुकं टाकलं तर एकदम बारीक किसून टाकायचं. साखर टाकते. ओलं नारळ पण त्याला मस्त फ्रेश होतं ना. ओलं नारळ नाही, ओला नारळ चांगला लागतो. सुकल्या पण सुकं नारळ कसं माहितीये, एकदम खायला असं चिवट वाटते, नंतर खरखरीत वाटते, नंतर कडक वाटतो. नाही, कशी कमेंट येतात ना असे, म्हणून मी विचार. आपल्याला गोड पाहिजे तेवढी साखर टाकायची. साखर नाही तर तुम्ही गुळ वापरला तरी पण चालेल. थोडस नावाला टाकते ना मी. आणि पिठामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे ना जरासं आपलं. आता आपल्याला पूर्ण सुकून घ्यायचंय का? हे पूर्ण सुकून घ्यायचं आहे. पण आपल्याला थोडं सुकलं ना की त्याच्यानंतर आपल्याला वेलची पावडर टाकायची आहे. तोपर्यंत मी आहे ना आता इथे पीठ भिजवून घेते, तोपर्यंत आपलं सारण तयार होईल. हे गव्हाचं पीठ आहे, त्याच्यामध्ये आहे ना आपल्याला 2 चमचे रवा टाकायचा आहे. हा कच्चा रवा आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता मी तुम्हाला आहे ना थोडंसंच करून दाखवते, पण तुम्ही आहे ना जास्त करा. मीठ टाकलं. ताईचं पण तिकडे सारण बनवायचं चाललंय, तोपर्यंत मी इकडे पीठ मळते. हे आपलं पीठ कसं चपातीचा आपण गोळा करतो ना तसाच करायचा आहे. पिठाचा असा चांगला गोळा करून घ्यायचा आणि थोडा टाइम आहे ना असं झाकून ठेवायचं जरा, कारण आपलं ते सारण बनेपर्यंत. आता माझा इथे पीठ पण मळून झालाय आणि ताईचं सारण पण तिथे शिजत आलंय. आता त्याच्यामध्ये आहे ना वेलची पावडर टाकते थोडीशी, 1 चमचा टाकायची. आता ते चांगलं आहे ना चरचरेपर्यंत फ्राय करायचं आहे. पूर्ण त्यातलं पाणी सुकलं पाहिजे. तोपर्यंत इथे मी आता माझं पीठ मळून झालंय. आता थोडं हाताला तेल लावून घेते आणि थोडा परत मळून घेते.
आपलं सारण बनतोय ना यातलं पाणी सर्व सुकलं पाहिजे, एकदम चरचरतंय ना ते, म्हणजे असं ना चिकट झालं पाहिजे, असं दाबून दाबून ढवळून घ्यायचं. असं वरच्यावर असं आहे ना चमच्याने ढवळत नाही राहायचं, असं दाबून दाबून आहे ना, असं दाबून दाबून ढवळायचं. मग त्याचा पूर्ण आहे ना हलवासारखा, आता तो आपल्या आहे ना थोड्या टायमाने हलवा होणार आहे त्याचा. हे झालंय आता, गॅस बंद करते. म्हणजे सारण बनवून झालाय आणि सारण पण एकदम म्हणजे आहे ना हलवा टाईप झालाय, भोपळ्याचा हलवा. सारण एकदम मस्त छान झाले बघा, भोपळ्याचा हलव्यासारखा झाला एकदम. आपण दुधीचा हलवा, गाजरचा हलवा बनवतो ना तशा पद्धतीने आपल्या भोपळ्याचा हलवा झालाय. समजा तुम्हाला असं नाही करायचं असेल तर गोड काहीतरी पाहिजे ना, समजा तुम्ही उपवास असेल, उपवासाला तुम्हाला गोड काहीतरी पाहिजे नैवेद्यासाठी, तर तुम्ही असं थोडक्यामध्ये करू शकता. त्याच्यामध्ये मी दूध नाही टाकलाय, तुम्ही थोडासा दूध टाकायचा. जेव्हा पहिला घी मध्ये भोपळा टाकला ना, त्या भोपळ्याच्या नंतर तुम्ही दूध टाकायचं थोडा, अर्धी वाटी. एकदम छान झालाय. पाहिजे तर तुम्हाला ड्रायफ्रूट टाकायचा. मी एकदम आपला भोपळ्याचा हलवा. आता मी तुम्हाला हे पुढचं दाखवते. असे मी पोळे लाटून घेते मोठे मोठे, आणि ताई तिकडे पुऱ्या पाडून घेते. म्हणजे एक एक आहे ना, एक एक पुरी लाटायला नको, तर आपल्याला त्याच्यामध्ये सारण भरायचं आहे. बोलता बोलता मी सगळे पुऱ्या पण करून घेतले. हे बघा सर्व लाटून घेतले. आता त्याच्यामध्ये आहे ना असं आपलं हे सारण बनवलेलं आहे ना, हे असं पुरीमध्ये भरायचं. आपलं थोडं थोडं भरायचं शॉर्टकटमध्ये, आणि छोटे छोटे बनवायचे. पुऱ्या छोट्या आहेत ना म्हणून ते आपलं सारण पण कमी भरायचं. आणि हे आपल्याला आता हे अशा याच्यावरती जॉईन करायचं आहे. हे बघा असं आपल्याला समजा कापायचे असलेत ना तरी कापू शकता, नाही कापले तरी असे चिपकवलेत ना तरी पण चालेल, म्हणजे पीठ पण फुकट नाही जाणार. हे असे आहे ना आतमध्ये सारण भरायचं आणि असे मोडायचे. हे असे आपण डिझाईन काढली तरी पण चालेल. बघा अशी ताईन काढली आहे, तशी काढली तरी चालेल. तेल तापलंय बघा ताईने, त्याच्यामध्ये सोडून पण बघितली. आता याच्यामध्ये आहे ना ते सोडायचे, आणि तेलामध्ये सोडताना ना हळू सोडायचे, नाही तर हाताने नाही जपले ना तर आपण असे झाऱ्यामध्ये घेऊन असे सोडायचे. आणि हे काय बनवलंय? ते एक पुरी होती ना ती ताईने अशी फोल्ड केली, पापडी सारखी असेल. पापडी सारखी. खाऊन दाखव, खाऊन दाखव. त्याच्यावर डिझाईन दाखव ना. बघितली डिझाईन? एकदम खुसखुशीत. ते ट्रेन मध्ये येतात ना, कोकणात जाणारी आपली ट्रेन असते ती रत्नागिरीला. पापडा पापडा लेलो पापडा, चटपटा पापडा, मला तेच आवडतं फक्त, है ना? कुरकुरीत होतो. मस्त झाले. तर ह्याच्यामध्ये काढ आणि त्याच्यामध्ये टाकते. एकदा तेल टाकलं की दुसऱ्यांदा लगेच होतं ना? हा लगेच होतो, वेळ नाही लागत. नवीन काहीतरी गुजिया, होळी स्पेशल भोपळ्याची गुजिया. भोपळ्याचे घारगे बनवतात, म्हणजे वडे. होळी स्पेशल, होळीसाठी खास बनवले आहेत गुजिया आणि भोपळ्याचे गव्हाच्या पिठामधून. एकदम मस्त छान झाले बघा. आणि असे तुम्ही आता होळीला बनवा. एकदम साधे सिंपल बनवले, काही डिझाईन नाही, काही नाही, एक प्रकार नवीन. आणि पिठामध्ये थोडासा रवा टाकलाय ना त्याच्यामुळे अजून ते खुसखुशीतपणा आणि ती कढाई एकदम कुरकुरीत कुरकुरीत वाटते होतं. आणि टेस्ट एकदम मस्त झाले. मस्त टेस्ट मस्त आली भोपळ्यात. जेली कशी बाहेर येते तसं जेली वाटतं. टाईप एकदम. शिराच वाटते. आता नुसतं हेच खाऊन बघ हे मला आतमधला मस्त वाटतं एकदम, है ना? हलवा टाईप एकदम. आपण हलवा बनवतो ना दुधीचा, तसं एकदम मस्त छान झाली. बघू तू पण खाऊन बघ. आणि आता होळीला आहे ना तुम्ही बनवाच, नक्की बनवा. आणि भोपळा काही महाग नाही आहे. 10 रुपयाचा अर्धा किलो पण भेटतो, 10 रुपयाचा पाव किलो पण कधी भेटतो. 10 रुपये पाव किलो म्हटलं तर सांगायचं 15 रुपयाला अर्धा किलो दे, तर तो अर्धा किलो भाजीवाला बरोबर देतो. तुम्हाला सांगते बजेट. आपल्याला पैसे असू दे नसू दे, पण आपल्याला जो बजेट आपल्याला बघायचा आहे ना ते आपण असं बाजारामध्ये जाऊन असा व्यवहार करायचा, तर आपल्याला 4 पैसे आपल्याजवळ बजेट बसतात, आहे ना ताई?